घरच्या घरी भयंकर विषाणूंपासून व व्हायरल इन्फेक्शनपासून बचाव करून सर्दी खोकल्यापासून लगेचच झटपट आराम देणारा असा साधारण आणि घरगुती नॅचरल रामबाण उपाय आहे। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी हेल्थ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आजकालची परिस्थिती पाहता शरीरात ऑक्सिजन लेवल भरपूर असणे व व्हायरल इन्फेक्शन पासून बचाव होऊन रोगप्रतिकारक शक्ती प्रचंड असणे हे खूप महत्त्वपूर्ण आहे। कारण मानवी शरीराला जर जिवंत ठेवायचे असेल तर ऑक्सिजन हे खूप महत्त्वाचे आहे। तर भयंकर विषाणूंपासून जर तुम्हाला देखील काही त्रास होत असेल तर यापासून बचाव करण्यासाठी नक्कीच या उपायाने तुम्हाला फायदा होणार आहे। आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा, म्हणजेच आपल्या बरोबर सर्वांनाच याचा फायदा होणार आहे। व रिकामे पोट न ठेवता आहार देखील सकस करत चला किंवा वेगवेगळी फळे देखील तुम्ही खाऊ शकतात, परंतु तेलकट तुपकट बेकरीयुक्त प्रोडक्ट खायचे टाळत चला। यामुळे शरीराला एनर्जी मिळेल व ऊर्जा टिकून राहील आणि इम्युनिटी पॉवर देखील वाढलेली राहील आणि म्हणूनच यामुळे आपल्याला शरीराला थकवा देखील जाणवणार नाही। तर यासाठी आपल्याला लागणार आहे दालचिनी। दालचिनीमुळे इम्युनिटी पॉवर वाढून सर्दी खोकला ताप यासारख्या त्रासांपासून सुटका होते। प्रथम दालचिनी भाजून घ्यायची आहे। हे बघा, याप्रमाणे ही भाजून घेतल्यावर याची पावडर तयार करून घ्या आणि 1 चमचा भरून ओवा घ्यायचा आहे। ओवा देखील भाजून घ्यायचा आहे। ओव्याची देखील भाजून थंड झाल्यावर पावडर करून घ्यायची आहे आणि पाव चमचा भरून दालचिनी पावडर घ्यायची आहे आणि पाव चमचा ओवा पावडर आणि 1 चमचा भरून मध घ्यायचे आहे व मध यामध्ये मिक्स करायचे आहे आणि यातच साधारण 2 चुटकी इतके सेंद्रिय मीठ, लाहोरी मीठ, उपवासाचे मीठ म्हणजेच पहाडी मीठ हे मिक्स करायचे आहे। यासाठी साध्या मीठाचा वापर करू नये। बऱ्याच मित्रमैत्रिणींची कमेंट असते की हे जे उपवासाचे मीठ आहे हे कोठे मिळते? तर आपल्याला मोठ्या किराण्याच्या दुकानात अगदी सहजतेने हे मिळून जाते किंवा कुठलेही पावडर किंवा कुठलाही पदार्थ असो, हा मोठ्या आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात देखील सहजतेने मिळून जातो। आणि हे मिक्स करून सर्वात शेवटी यामध्ये टाकायचे आहे हळद। 2 चुटकी साधारण हळद टाकायची आहे आणि हे जे तयार झालेले मिश्रण आहे हे ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी दिवसभरातून 3 वेळेस इतके मिश्रण एका वेळेस तयार करून पूर्ण चाटून चाटून खायचे आहे आणि हे खाताना नाश्त्यानंतर खायचे आहे आणि यानंतर अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये। दिवसभरातून 3 वेळेस याचा वापर करायचा आहे। आणि जर तुम्हाला नॉर्मल समस्या असतील, फक्त दिवसातून 1 वेळेस जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल। आणि जर तुम्हाला डायबिटीजच्या समस्या असतील तर यामध्ये मधाचा वापर नाही केला तरी देखील चालेल। लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ह्या पेस्टचा तुम्ही वापर करू शकतात, कारण याचा कुठलाही साईड इफेक्ट न होता यामुळे आपल्याला पूर्णपणे फायदाच होणार आहे। व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी हेल्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।